Hello guys, hi. This is Swapnil Badwekar. I'm 38 and staying in Negri Pradikaran in Pimpri Chinchod, Pune area. Would like to share my experience with Dr. Adkar's consultation and with SaiShree Hospital. But before that, मला तुम्हाला काय झालं माझ्या बाबतीत ते थोडक्यात सांगायचं होतं. तर या वर्षी साधारण जानेवारी फेब्रुवारीपासून आय हॅव बीन गोईंग थ्रू लॉट ऑफ पेन्स. माझ्या हिप जॉईंटमध्ये प्रचंड पेन होतं आणि भरपूर डॉक्टरांशी मी कन्सल्ट करत होतो. भरपूर डॉक्टरांशी माझं डिस्कशन चालू होतं. जवळजवळ सगळ्या डॉक्टरांनी मला हिप जॉईंट रिप्लेसमेंटबद्दल सांगितलंच होतं. बट समहाव मला कुठे ना कुठेतरी काही गोष्टींचं कन्फ्युजन होतं. मला प्रश्नांची उत्तरं मिळत नव्हती आणि कुठेतरी डॉक्टर आणि पेशंट यांचा जो एक कम्फर्ट पाहिजे तो कम्फर्ट मला एक मिळत नव्हता. तो एक प्लॅटफॉर्म मला मिळत नव्हता. ज्या वेळेला मी माझ्या फॅमिलीबरोबर डिस्कस केलं त्यावेळेला ऑल ऑफ अ सडन मला माझ्या भावाने सजेस्ट केलं की वाय डोंट यू गो अहेड विथ साईश्री हॉस्पिटल विथ डॉक्टर आडकर. दॅट्स हाव मला डॉक्टर नीरज आडकर सरांचा रेफरन्स मिळाला आणि मग मी या ठिकाणी आलो. पहिल्या भेटीमध्येच पहिल्या कन्सल्टेशनमध्येच जवळजवळ माझ्या सर्व प्रश्नांची उत्तरं अतिशय चोख मिळाली आणि यासाठी काय उपाय करावे लागतील, कुठला उपाय आहे, त्याचे फायदे तोटे काय आहेत, कशा पद्धतीच्या त्याला आपण प्रिकॉशन्स घेतल्या पाहिजेत, काय केलं पाहिजे काय नाही केलं पाहिजे, हे डॉक्टरांनी अतिशय प्रिसाईज पॉईंटमध्ये मला सगळं सांगितलं. आणि ओव्हरऑल त्याच्यानंतर मग जो मी आधी ज्या गोष्टीचा उल्लेख केला की डॉक्टर टू पेशंट आणि पेशंट टू डॉक्टर जो एक कम्फर्ट प्लॅटफॉर्म असला पाहिजे, तो प्लॅटफॉर्म मला, कारण हा माझ्यासाठी एक लाईफ टाईम डिसिजन होता. टोटल हिप रिप्लेसमेंट सर्जरी इट्स नॉट अ जोक ॲट ऑल, इट्स अ लाईफ टाईम डिसिजन. आणि मी या पेनमधनं गेले 6-7 महिने कन्सिस्टंटली जात होतो आणि कुठेतरी मला आय जस्ट वॉन्टेड टू गेट रीड आउट ऑफ दिस पेन आणि मला एक योग्य डॉक्टरांची मला साथ हवी होती. अँड दॅट्स हाव आय केम अक्रॉस डॉक्टर नीरज आडकर. फायनली त्यांचं एका फायनल कन्सल्टेशनमध्ये मी डिसिजन घेतले की मी त्यांच्याकडनंच ट्रीटमेंट सगळी करून घेईन. Then I started with my treatment and recently a week back डॉक्टर नीरज आडकर सरांनी माझं ऑपरेशन केलं, दॅट इज THR टोटल हिप रिप्लेसमेंट. ओव्हरऑल मी माझं ऑपरेशनच्या बाबतीत तुम्हाला एक्सपिरियन्स शेअर करायचं म्हटलं तर स्टार्टिंग फ्रॉम दी स्टाफ, स्टार्टिंग फ्रॉम दी हॉस्पिटल ॲडमिनिस्ट्रेशन टिल ॲनेस्थेटिक सर्जन, स्वतः डॉक्टर्स आणि त्यांचे असिस्टंट्स, थ्रूआउट माझा एक्सपिरियन्स अतिशय अमेझिंग होता आणि इट इज रिअली अ मेमोरेबल एक्सपिरियन्स. मला प्रत्येक मोमेंटला, प्री ऑपरेशन, पोस्ट ऑपरेशन, ज्या ठिकाणी ॲज अ पेशंट मला गरज होती त्या ठिकाणी नेहमी मला सगळ्यांचा सपोर्ट मिळाला. ऑल पीपल इन दी साईश्री हॉस्पिटल आर व्हेरी कोऑपरेटिव्ह. डॉक्टरांनी ऑपरेशन करण्याच्या आधी सर्वात मेन गोष्ट म्हणजे हे केलं की मला पेशंट म्हणून ठेवलं नाही, मला बोलून त्यांनी जरा कम्फर्ट केलं. तो माझ्यासाठी खूप एक चांगली गोष्ट होती ती माझ्यासाठी. आणि ॲनेस्थेटिक सर्जन असू दे किंवा त्यांचे असिस्टंट असू दे, त्यांनी मला जाणून दिलं नाही की खरंच तुमचं ऑपरेशन झालंय म्हणून. द गुड पार्ट इज आणि दॅट इज रिअली अनबिलिव्हेबल, मी ऑपरेशन झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्याच दिवशी मी ICU मध्ये होतो. बट ऑन अ व्हेरी नेक्स्ट डे फिजिओथेरपिस्ट हॅज आस्क्ड मी टू वॉक आणि यू विल नॉट बिलीव्ह I was able to walk with the support of walker definitely, but फक्त पोस्ट ऑपरेटिव्ह पेन होतं. पण त्याच्या व्यतिरिक्त कुठल्याही दुसऱ्या गोष्टींचं मला असं काही कुठं क्रिटिकॅलिटी किंवा अनकम्फर्ट मला असं अजिबात डॉक्टरांच्या बाबतीत जाणवलं नाही. सो आय वुड स्ट्रॉंगली रेकमेंड whenever you come across any lifetime decision, so always consult with Dr. Neeraj Adkar sir before you take any decision, because he is the best orthopedic surgeon I have ever met. So thank you so much and best of luck.